सततच्या जातीय अत्याचाराच्या निषेधार्थ चांदूर रेल्वे दानापूरच्या 100 लोकांनी गाव सोडले. पाझर तलावाजवळ मुक्काम, मालमत्तेच्या संरक्षणाची जबाबदारी प्रशासनावर सोडली. अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे तालुक्यातील दानापूर येथील अनुसूचित जातीच्या बांधवावर गावातील सवर्ण सतत जातीय अन्याय अत्याचार करीत आहे. त्यांच्या निषेधार्थ दानापूर येथील 100 लोकांनी शुक्रवारी सकाळी 22 तारखेला गाव सोडले असून त्यांचा मुक्काम गावातल्याच पाझर तलावावर असून ते गावात परतणार नाही. त्यांच्या मालमत्तेच्या संरक्षणाची जबाबदारी प्रशासनाची राहिली असे त्यांनी लेखी कळविले आहे. चांदूर रेल्वे तालुक्यातील दानापूर येथील या बांधवांची दानापूर शेत शिवारात शेती आहे. या शिवारात मुख्य सरकारी बांधांच्या एक शेत पलीकडे याचीही शेती आहे. मात्र गावाच्या सर्वांनी या बांधवांच्या शेतात जाणाऱ्या पिढीजात वहिवाटीचा रस्ता बंद केला, त्यामुळे त्यांची मशागत व इतर शेती कामे खोळंबली आहे. ऐन पेरणीच्या वेळी ट्रॅक्टर अडवून त्यांना जातीवाचक शिवीगाळ केली. या प्रकरणी चौघांवर ॲट्रॉसिटीसह अन्य गुन्हे दाखल झालेले आहे. मात्र स्थानिक SDPO सदर प्रकरणच दाबून टाकल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यामुळे सर्वांचे मनोगल वाढले आणि त्यांनी समाजातील युवतींना त्रास देणे सुरू केले. या प्रकरणात गुन्हे दाखल झाले आहे. मात्र दोन्ही प्रकरणात मात्र कार्यवाही केली नाही. या अन्यायाविरुद्ध दानापूरचे 10 लोक गावात आमरण उपोषणाला बसले होते. त्यानंतर मोठ्या जीवाभावाने चांदूरच्या SDPOनी कार्यवाही केली. मात्र रस्ता अडवणूक प्रकरणात गुन्हे दाखल झालेले आरोपी अद्यापही मोकाट आहेत असे या बांधवांनी म्हटले. वहिवाटीच्या रस्त्यांसाठी स्थानिक तहसीलदाराकडे 23/7/2021 दाखल केल्यावर 4 महिने होऊनही निकाल लागलेला नाही. सततच्या अन्याय अत्याचारावरूनही न्याय मिळत नसल्याचे दानापूरचे सदर नागरिक व्यथित झाले आहे. तर आरोपींना शासन प्रशासनाकडून पाठबळ मिळाल्याने त्यांचे अन्याय अत्याचार वाढले. सोयाबीन काढण्यासाठी तात्पुरत्या रस्त्यासाठी या लोकांना तहसीलचे उंबरडे झिजवूनही न्याय मिळाला नाही. अशातच 18 ऑक्टोबरला दानापूरच्या त्या कथित सर्वांनी निखिल चांदणे यांच्या शेतीतील सोयाबीन जाळले. यातील संशयितची नावे देऊनही पोलिसांकडून ठोस कार्यवाही झाली नसल्याचा आरोप पुरुषोत्तम मोहोड यांनी केला आहे. या निवेदनाच्या प्रती त्यांनी तळेगाव पोलीस स्टेशन, चांदूर रेल्वेचे SDO, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, ग्राम तहसीलदार यांना दिले. गेलतो हे घेऊन झडंबाज यांना वावरातून येऊ दिला नाही. आमच्या तोपासूनची यायची निकालता 5-6 जण हे लोक 9 जण होते तिथं हजर असल्यामुळे आमचा आम्हाला पेरू दिलं नाही. त्यानं वावर आम्ही नदीतून आल्यातून आम्ही ट्रॅक्टर हे आणला पेरासाठी आणि वावर पेरलं कोणी हलतीनं. पण यायनं सुरुवातीपासूनच आमचा वावर पेरू दिलं नाही. तर आखरी त्यानं निर्णय आखरी आता हेडंबा गात तिथं नेल्या हरता त्यानं वापस पाठवला. पेरू दिलं नाही आमचा वावर आणि यायनं मग आम्हाला घरी येऊ दिलं. यायनं गंजी पेटवली आमच्यावाली आणि आमचंच नाव घेऊन राहिले हे लोक. बाई चालणे गा आमची गंजी जाळण्यात आली. हा गंजी जाळण्यात आली आमच्यावाली. आम्ही त्याच्यामुळं आम्ही गाव सोडून आम्ही पाझर तलावर येऊन बसलो. आता आमची तक्रार पोलीसवाले घेऊन नाही राहिले म्हणून आम्ही गाव सोडण्यात आलो. आता आम्ही आमचे जीवही गेले तर चालते पण आम्ही त्या अधिकाऱ्याला अटक करत नाही तोपर्यंत आम्ही जागा सोडत नाही हे आमचं म्हणणं आहे. चांदूर रेल्वे तालुक्यातील दानापूर येथील जे अनुसूचित जातीचे अनेक घर आहेत, बहुसंख्य घर आहेत, या ठिकाणी गेल्या जवळपास जून महिन्यापासून तिथे इतर समाजाच्या लोकांकडून त्यांच्यावर अन्याय अत्याचार होऊन राहिलेले आहेत. पहिली घटना ही 19/6/2021 घडली होती की ज्यामध्ये या अनुसूचित जातीच्या लोकांचे पानन रस्त्याच्या पलीकडे एक शेत पलीकडे त्यांची शेती आहे. त्या शेतामध्ये जाण्यासाठी काही लोकांनी त्यांना अडवणूक केली. या प्रकरणामध्ये सुद्धा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला होता. ही घटना झाल्यानंतर जवळपास 2-3 महिन्यानंतर सुद्धा या प्रकरणामध्ये कुठली कारवाई झाली नाही, पोलीस विभागाकडून कुठली कारवाई झाली नाही. त्यानंतर 2-3 महिन्यानंतर जवळपास 7-9 महिन्यामध्ये तिथील मुलींना अडवणूक करणे किंवा त्यांचं छळवणूक करण्याचा प्रकार तिथे झाला. या संदर्भात सुद्धा तळेगाव पोलीस स्टेशनला FIR झाला, ॲट्रॉसिटी दाखल झाली. हे दोन घटना झाल्यानंतरही दानापूरवाल्यांचं अन्याय अत्याचार काही थांबले नव्हती इतर लोकांकडून. अशावेळी या गावातील लोक 30 सप्टेंबरला
या दोन्ही प्रकरणामधील आरोपींना अटक करण्यासाठी ते गावामध्येच दानापूरमध्येच आमरण उपोषणाला बसले होते। हे आंदोलन सुद्धा उपोषण सुद्धा तब्बल 7 दिवस झाले। आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी चांदुर्ली पोलिसांनी SDPO'नी तात्काळ कारवाई केली आणि यामधील दोन जे नाबालिक आरोपी, एक नाबालिक आणि दोन वयस्क आरोपी या तिघांना त्यांनी अटक केलेली होती। सदर प्रकरण सदर सुरू असताना सुद्धा वहिवाटीच्या रस्त्यासाठी आणि सोयाबीनचा सीझन होता आणि सोयाबीन काढणीच्या वेळी या गावकऱ्यांनी जे ज्यांचा रस्ता अडवला होता असे अनुसूचित जातीच्या गावकऱ्यांनी रस्ता मागणीसाठी तात्पुरता रस्ता मागणीसाठी त्यांनी तहसीलदाराकडे अर्जही केला होता। 10 तारखेपासून तर जवळपास 17 तारखेपर्यंत त्यांना रस्ता कुठलाही रस्ता देण्यात आलेला नाही। पण अशातच या जे ज्यांनी रस्ता अडवला अशाच काही संशयित लोकांनी तेथील निखिल चांदणे आहे यांचं 18 ऑक्टोबरला त्यांचं शेतामध्ये जे झाकून ठेवली जी गंजी होती जाऊन टाकली, त्याचं जवळपास त्या चांदण्यांचं जवळपास 1.5 लाख रुपयांचं नुकसान झालेलं। म्हणजे सतत त्या इतर दानापूरच्या येथील इतर जे लोक आहेत त्यांच्याकडून सतत अनुसूचित जातीच्या लोकांवर अन्याय अत्याचार होत होते। यासोबतच शासन आणि प्रशासन यांच्याकडून सुद्धा या गावकऱ्यांना कुठलाही न्याय मिळत नव्हता, अनुसूचित जातीच्या गावकऱ्यांना कुठलाही न्याय मिळत नव्हता। या सगळ्यांमुळे ते अक्षरशः व्यथित झालेले होते। त्यामुळे शेवटी त्यांनी गाव सोडून देण्याचा हा निर्णय घेतला। काल सकाळीच दानापूर येथील 100 गावकरी हे गाव सोडून गावालगतच्या पाझर तलावाजवळ जाऊन थांबलेले आहेत। त्यांनी प्रशासनाला सुद्धा लेखी एक तक्रार केलेली आहे, लेखी निवेदन केलेले आहे की बा आम्ही हे गाव सोडून जात आहे, आमच्यावर अन्याय अत्याचार बाकी लोकांकडून होत आहे, पण प्रशासनाकडून आणि शासनाकडून कुठलेही आमच्याबद्दल न्याय होत नाही आहे। अशा वेळेस आमची जी मालमत्ता आहे आम्ही मालमत्ता गावात सोडून आम्ही पाझर तलावाला आम्ही जाऊन थांबत आहोत आणि आमची मालमत्ताची संरक्षणाची जबाबदारी प्रशासनाने करावी अशी त्यांनी मागणी केलेली आहे। या प्रकरणामध्ये आम्ही वंचित बहुजन आघाडीचा मी जिल्हा महासचिव आहे। या प्रकरणामध्ये शासन आणि प्रशासनाला आम्ही आणखी 15 दिवसाचा अवधी देतो। सतत अनुसूचित जाती जमातीच्या लोकांवर अन्याय अत्याचार होत आहे आणि शासनाची भूमिका शासनाकडून कायदे झालेले आहे पण कायद्यांची अंमलबजावणी होताना दिसत नाही आहे। या लोकांवर अन्याय अत्याचार होत असताना शासन प्रशासनाकडून कारवाईचा कुठलीही बाब होताना दिसत नाही आहे, कारवाई होताना दिसत नाही। त्यामुळे वंचित बहुजन आघाडीने 15 दिवसाचा अवधी दिलेला आहे। 15 दिवसांमध्ये शासन प्रशासनाने या संदर्भात कारवाई करावी, अन्यथा संपूर्ण जिल्ह्याभरातील वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते या संदर्भामध्ये मोठं आंदोलन करील आणि यासाठी शासन आणि प्रशासन निश्चितपणे जबाबदार राहील।